अनंत टी दे रिफ्रेश हमी। आता आपण आहोत पाडगाव येथील श्री दत्त मंदिरात। श्री पाडगाव येथील दत्त मंदिर हा नवसाला धावणारा व हाकेला पावणारा असा आहे। तर या ठिकाणी आता या दत्त मंदिरात मोठ्या प्रमाणात जो आहे तो दत्त जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे। या ठिकाणी आपल्याला दिसत आहे कशा प्रकारे जी आहे ती जत्रेची तयारी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे। लाइटिंगची पण व्यवस्था ही चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे। दत्त जयंतीचा उत्सव हा पाडगाव येथे चांगल्या प्रकारे आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो। तर आपण पाहूया या ठिकाणी कशा प्रकारे या जत्रेचा उत्सव साजरा करण्यात येत आहे। आता आपण आहोत पाडगाव येथील दत्त मंदिरात। नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशा महिमा असलेल्या या दत्त मंदिरात आज पाडगावची मोठी जत्रा भरलेली आहे आणि मोठ्या उत्साहात आणि भाविकांच्या गर्दीत ही जी आहे ती जत्रा फुललेली आहे। आणि आपण पाहू शकता पाडगावमध्ये हे एक तीर्थक्षेत्र आहे। देवगड येथील पाडगाव हे एक दत्त जयंतीनिमित्त या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते भाविक येत असतात। आपण पाहू शकता की या दत्त मंदिरात भाविकांची अलोट गर्दी झालेली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।